करना है टीवी ला केंद्र सरकार कांदा खरेदी करणार आहे असं म्हटलं, याच्यातून शेतकऱ्यांना काय खरोखर फायदा होईल असं वाटतं? असं आहे की केंद्र सरकार 2,00,000 टन कांदा खरेदी करणार असं मी ऐकलं, पण त्याच्यामध्ये सुद्धा श्रेय कुणी घ्यायचं? म्हणजे देवेंद्र फडणवीस जपानला गेले आणि इकडं कृषी मंत्री धनंजय मुंडे हे पियुष गोयल यांना भेटायला गेले. पियुष गोयल भेटायला जाण्यापूर्वी यांनी आमच्या देवेंद्र फडणवीसांनी जपानवरून फोन केला आणि अगोदरच ट्विट करून टाकलं, जाहीर करून टाकलं की केंद्र सरकारची भूमिका. त्यामुळे शेतकऱ्यांना न्याय किती मिळावा यापेक्षा श्रेय किती आपल्याला मिळावं याच्यातच गुंतून पडलेले लोक फार काय कोणाला न्याय देतील असं वाटतं. सिनेट प्रश्नावरून शिवसेना आक्रमक होती, आता त्याच्यावरती भाजपकडून टीका होते की बोगस मतदार हे त्यांच्याकडे 200 पेक्षा जास्त आहे, तर त्यांच्या या आरोपाबद्दल तुम्ही कसं म्हणता? भाजपची बुद्धी काय गहाण पडली का? जर कोणाकडे बोगस मतदार असेल तर मतदार यादी ही निवडणुकीच्या पूर्वी तपासली जाते, बरोबर आहे की नाही? परंतु हे सरकार सगळ्याच निवडणुकांना घाबरत आहे, नगरपालिका महानगरपालिका पंचायत समिती जिल्हा परिषदा याला तर सामोरं जायला या सरकारची हिंमत नाही, पण या सरकारनं बॉम्बे युनिव्हर्सिटीच्या सिनेटची निवडणूक लावली आणि त्यातून सुद्धा माघार घेतली आणि वरती काहीतरी सांगायचं म्हणून सांगायचं की बोगस यादी हे जे कोणी बोलतात त्यांच्या आपल्या दिवाळ आहे तेवढंच फक्त मी तुमच्या मतदारसंघामध्ये टेक्सटाईल पार्कचा तुम्ही मंत्री असताना सुद्धा प्रयत्न केले होते. आता मकाशी बोलताना तुम्ही म्हणाल की यासाठी तुम्हाला आंदोलन करण्याची वेळ नाही आली, विधानसभामध्ये तुमच्या पक्षाचे एकमेकांचे सहकारी होते, या संपूर्ण प्रश्नाकडे तुम्ही आता कशा पद्धतीने हाताळणार आहात, लोकांकडे जाणार आहात? 2014 साली मला कामगार बद्दल मिळालं, त्यावेळेला मी माझ्या मतदारसंघामध्ये एक टेक्सटाईल पार्क, लॉजिस्टिक हब आणि फूड पार्क मंजूर करून घेतलेला आहे. त्यावेळेपासून आपण काही MIDC सातत्यानं या ठिकाणी जिवंत राहावी, रद्द होऊ नये आणि ही कारखानदार उभी राहावी याकरता सातत्यानं प्रयत्न करत असतो. मी त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार होतो, शिवसेनेचे नेते आणि उद्योगमंत्री देसाई साहेब यांनाही वारंवार भेटतो. आत्तासुद्धा मी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबर आहे, पण आमच्याकडेच होऊन जाऊन त्या ठिकाणी उद्योगमंत्री झालेले आणि पालकमंत्री असलेले उदय सामंत यांनाही जाऊन भेटलो, त्यांनाही पत्रव्यवहार केला, त्यांनाही इथेच सांगितलं की बाबा नुरे सरकार येतील आणि जातील, परंतु लोकांच्या हाताला काम दिलं पाहिजे, बेरोजगार युवकांना रोजगार दिला पाहिजे आणि म्हणून हे प्रदूषण विरहित केमिकल विरहित कोणाचीही एक इंच जबरदस्तीने जागा न जाणं, कोणाचंही बागायचं जाणं, कोणाचंही घर विस्थापित न होणं, अशा पद्धतीचीही इंडस्ट्री मजबूत झालेली आहे. ही तुम्ही तुमच्या कारकिर्दीमध्ये जर त्याला चालना दिली सुरू केली तर निश्चितपणे माझा मतदारसंघ सुद्धा उभी राहील. परंतु एकंदरीत या गोष्टीला आता 6 वर्ष होत आलं, त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचे हकाल दिसत नाही, त्यामुळे जनतेनंच आता रस्त्यावर उतरावं आणि सरकारला दाब विचारावा असा माझा प्रयत्न आहे. सर शेवटचा एक प्रश्न, भास्कर जाधव यांच्या गुहागरच्या उमेदवारावरून आता इकडे संभ्रम निर्माण झालेला आहे, असंही म्हटलं जातं की भास्कर जाधव चिपळूणमधून निवडणूक लढवणार आहे, तर या सगळ्यामध्ये नेमके भास्कर जाधव म्हणजे तुम्ही काय? भास्कर जाधव हे चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातून निवडणूक लढवणार असं एक चर्चा आहे आणि विक्रांत जाधव हे तुमचे पुत्र गुहागरमधून निवडणूक लढवण्यासाठी भविष्यातले उमेदवार असतील. या सांगतो चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघ असेल, गुहागर असेल किंवा खेड दापोली असेल, तुमचे 2 तर आहेतच राधापूर आणि रत्नागिरी, तुमच्या 3 मतदारसंघाची मी जबाबदारी घेतली आहे. या 3 मतदारसंघातून महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून येईल, तुम्हाला सांगतो. धन्यवाद.